हा स्टार्ट. हे आता आमचे सीएम सांगता, आमचे सरपंच सांगता, हे इरिगेशन डिपार्टमेंटाचे ते सांगता का कामगारी ऑफिसर ते सांगता की आम्ही आमच्या हेतून गोंयांत खेड्याखेड्यांनी वाड्यावाड्यांनी सबंद नळ पावू येते आणि नळ आम्ही घेतले खरे पण तांकां नळ घेतले पाणी अजून तांकां पावना. हे पळय अशी नळाची परिस्थिती जावन आसा. किती वर्सां जाली आता तुम्ही नळ घेतलेल्या? 30 वर्सां जाली. हा 30 वर्सां जाली तुमच्या नळा उदकच येना. ना ना तुमच्या गाव खंयचो तुमचो? आमचो करमळी बुद्रुक आणि माझी तो वाडा. माझी वाड्या कितली घरां? जवळ आता 19 जाले टोटल 19. आणि 2 जावपाचे आहा हा काम चालू आहे. हा 20 घरांनी नळ आसा 30 वर्सां जाली हो. पूण उदकच येना. उदकच ना. आणि तुम्ही आता उदक खंयचे खाता? आम्ही डोंगराचे पाईपलाईन ती हे पाणी खाता आम्ही. डोंगराचे खाता. डोंगराचे कोण स्वतः पाय पाडून मी तशें हे घेऊन. हा तुम्ही स्वतः पाईपलाईन बसवून डोंगराचे हाडून खाता. हो आणि ते उदक असं ते नितळ असता, उदक असं निवळ असता. झऱ्याचे पाणी. हा झऱ्याचे. हो त्यामुळे आमकां 2 महिने मागीर शॉक मारता. हा म्हणजे बारीक येता रे. हा मग हे आमच्या हेद मोठ्या कुटुंबाची भर जाता अशी म्हणजे दिसभर आणि रातभर सांगून धरल्यार अशी बेळना अशी. तुमच्या आता गाव हे तुमच्या वाड्यात 20 घरां फाटले 30 वर्सां ना उदकच ना. उदकच ना. तुम्ही खंय कोणा तुमचे सरपंचा किंवा आमदारा बी कोणा सांगलेले? सगळे सांगले आमदारान आमच्या हो विश्वजीत राणे तोनी इलेक्शनात भाग घेतल्यार हे वाड्या कशें त्यांनी पांय दिवं ना अजून. दुसरो आणि त्यांनी त्याच्या बापाच्या टायमार 21 वर्सां राजकारण करता तो त्याच्या बापाच्या टायमार तिनी कोठे अजून ह्या वाड्यात पांय दिवं ना. येता गावात येता थिसून टर्न मालिका गेले ते बरं झालं ना मरे गावात म्हणजे कार्यकर्त्यांनी चालणे बरं आपल्या गावात शांतता थंडाय होय आसा बाबा बरी आसा आमचे काय टेन्शन घेऊ नका अशें सांगता. आणि उदका वॉटर सप्लाय डिपार्टमेंट वाळपया खबर तांकां तुम्ही कितें कंप्लेंट बी केलेली? हो केली आम्ही धुगत येता आम्ही हे वाड्या वेले हो आणि मी गेले. किती सांगले? हा तर ते येयले मागीर आणि हे करता मग तुमची सोयी करता मग अगले पंचाक आपयलो आमच्या पाण्यार कामाक आसता भुरगो तेका आपयलो आमच्याच गांवांतलो भुरगो तो आमच्या पंचाक आपयलो त्यांच्या हुजीर बातचीत केली कितली मिटर आसा पायपलाईन कितकी लागतली ती सर्वे करून हाडा आणि आपणाक दी म्हणून मागीर आपण 15 दिसांनी काम चालू करता सांगले आमकां. तेणी आमकां तें बरें सांगलें तेणी आमकां. फक्त 30 वर्सां फक्त बातचीतच करता. बातचीतच. नळांक उदकच ना. आणि राजकारणी मनीस ना हा एकटोच सुदीन ढवळीकर येऊन गेलो आणि कोणच राजकारणी येऊ ना आणि आमचा तर पयलीं वासुदेव नेने होणार तो सरपंच आलो तो बडो 15 दिसांनी म्हयन्या हांगा फावट मारतलो ना आता त्याच्यान जायना माजी सरपंच आणि तेजेच कारगतीक ही लायट आणि हे न तेजेच कारगतीक जाले. आणि हो तांबडो रस्तो तेच्या आता 2 वर्सांनी काम केला. हो रोड हो गेल्या वर्सा केला. ढवळीकरान स्वतः दोळ्यान येऊन बघले आणि हे केलें लक्ष दिलें तेजे 8 दिसांनी काम चालू केलें.